नमस्कार. सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ श्रोत्यांचं स्वागत करतो. मी रावसाहेब पाटील. आज आपल्यासमोर बालपण ही स्वरचित कविता सादर करू इच्छितो. माझ्या या कवितेच्या माध्यमातून निश्चितच आपल्याला आपल्या बालपणात घडलेल्या घटना ज्या आहेत थोड्याफार प्रमाणात जगता येतील अशी आशा व्यक्त करतो आणि माझ्या कवितेला सुरुवात. गेले शहाणपण, आले शहाणपण, गेले लहानपण, आजही आठवते प्रत्येकाला आपले बालपण. आंब्याच्या कोयपासून गोट्यांपर्यंत, लहानांपासून मोठ्यांपर्यंत खेळ होते निराळेच. विटी दांडू खेळताना कारनामे केले भलतेच. कपिलपासून सचिनपर्यंत मैदान गाजवायचे सगळेजण. आले शहाणपण, गेले लहानपण, आजही आठवते प्रत्येकाला आपलं बालपण. खाऊची तर गंमतच असायची आमची. शेवचिवडा, तुकडे पापडचे, तार कुरडईचे, खिशात नेहमीच चणे अन फुटाणे अन गुळाचा लाडू, यातच जपायचे आपलेपण. आले शहाणपण, गेले लहानपण, आजही आठवते प्रत्येकाला आपले बालपण. गोणी खताची नायलॉनचे दप्तर हीच आमची शाळेची बॅग. पांढरा शर्ट, खाकी पॅन्ट, बिना बेल्ट करधोळ्याला चाबी, असा असायचा आमचा शाळेतला स्वॅग. शाळा सुटली, पाटी फुटली, म्हणत घरी यायची सारेजण. आले शहाणपण, गेले लहानपण, आजही आठवते प्रत्येकाला आपले बालपण. 90च्या दशकातील गाणी चित्रहारात तोंडपाठ असायची. शक्तिमान पाहायला सगळेच मुलं टी व्ही समोर बसायची. असायचा शनिवार रविवार तेव्हाचा नंबर 1. असायचा शनिवार रविवार तेव्हाचा नंबर 1. पुढच्या सुट्टीत अजून काय, यातच मग्न असायचं सर्वांचं मन. आले शहाणपण, गेले लहानपण, आजही आठवते प्रत्येकाला आपले ते बालपण. आठवे आम्हा आजही आमची मराठी शाळा. आठवणी ताज्या लावूनी आपुलकीचा लढा. जगा आनंदी, हसा आणि मनसोक्त खेळा. अशा आठवणींचे क्षण असतील तर मागेलही देवपण. सोडा शहाणपण, जगूयात की आज सुद्धा गेलेलं ते बालपण. धन्यवाद.